नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती आपणा सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दिवाळी स्पेशल पहिल्या अंघोळी दिवशी जो काही देवाला आपण नैवेद्य दाखवतो, साधा सोप्या आणि झटपट होणारा. आमच्या सिंधुदुर्गामध्ये काय असतं, दरवर्षी म्हणजे दिवाळीला फराळ केला जात नाही गावामध्ये सिंधुदुर्गात. तर मुंबईत फराळ करतात पण गावी नाही करत. आणि गावी हा साधा सोपा असा नैवेद्य दाखवतात गूळ पोळ्यांचा, गूळ पोहे आणि खोबरं ह्यांचा. आणि मी काय करते, दरवर्षी माझ्या मुलांना त्याचप्रमाणे माझ्या घरात हा नैवेद्य करून देवासमोर ठेवून माझ्या मुलांना पण हाच नैवेद्य देते. आता त्यासाठी लागणारे साहित्य हे जाड पोहे आहेत, ओलं खोबरं आणि गूळ. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे पोहे जसे आपण कांदे पोहे करताना धुवून घेतो तसे 2-3 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी आता ते धुवून घेते. आता मी हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यात आपल्याला हे चवीनुसार गूळ घालायचं आहे. मी जेवढा पाहिजे तेवढाच घेतला होता आणि मी मुठभर पोहे घेतले, जास्त पोहे नाही घेतले आहेत. त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे. आपण इकडे कितीही फराळ जरी केला मुंबईमध्ये तरी पण मी म्हणजे करंजा, लाडू, शेव, चकल्या, शंकरपाळ्या, तरी पण मी माझ्या जी काही वाडवडिलांनी जी परंपरा चालू ठेवली आहे ती मी कधी मोडत नाही. दरवर्षी मी हा माझा गूळ पोळ्यांचा नैवेद्य माझ्या घरी देवाला दाखवते पहिल्या आंघोळी दिवशी. आणि नंतर आम्ही सगळं घरातले सगळे लोक हा खातो. अगदी सोपा आहे, काही जास्त साहित्य लागत नाही आणि पटकन होतो आणि खायलाही खूप चविष्ट लागतो. फक्त 5 मिनिटात होणारी आहे. फक्त आपल्याला गूळ आतमध्ये खोबरं आणि गूळ व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा गोडवा छान लागेल आणि खायलाही खूप छान वाटेल. आता हे आपले पहिल्या आंघोळी दिवशी देवासमोर नैवेद्य दाखवायला आणि आपणा सगळ्यांना खाण्यासाठी माझे गूळ पोहे तयार.